हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू BFC अकॅडमी. आज आपण पाहणार आहोत 10 क्लास इंग्लिश लेसन नंबर 2.3 द ट्विन्स या पोयमचा वॉर्मिंग अप, चिट चॅट आणि मार्जिन क्वेश्चन. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. Okay friends, let's start the video. 2.3 The Twins Warming Up Chit Chat. यामधील question 1. Two babies born at the same time are called twins. Guess and share who are. जेव्हा दोन बेबीज एकाच वेळी जन्माला येतात तेव्हा आपण त्यांना ट्विन्स म्हणतो आणि ते गेस करायचं आहे आणि शेअर करायचं आहे की ते कोण आहेत. तर इथे आपल्याला काही संकल्पना दिल्या आहेत. ट्रिप्लिट्स, क्वाड्राप्लिट्स अँड क्विंटुप्लिट्स. तर ट्रिप्लिट्स मीन्स 3 babies born at the same time to the same mother are called triplets. 3 मुलं जेव्हा एकाच वेळी एकाच मातेच्या पोटी जन्माला येतात तेव्हा त्यांना आपण ट्रिप्लेट्स म्हणतो. नेक्स्ट आहे क्वाड्राप्लेट्स. 4 babies born at the same time to the same mother are called quadruplets. 4 मुलं जेव्हा एकाच वेळी एकाच मातेच्या पोटी जन्माला येतात तेव्हा आपण त्यांना क्वाड्राप्लेट्स असे म्हणतो. नेक्स्ट आहे क्विंटुप्लेट्स. 5 babies born at the same time to the same mother are called quintuplets. 5 मुलं एकाच वेळी एकाच आईच्या पोटी जन्माला येतात तेव्हा त्यांना क्विंटुप्लेट्स असे म्हणतात. ओके मित्रांनो, पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन 2. Imagine you had an identical twins brother or sister. Imagine and share with your classmate what prank are you two could play on your friend elder in the family and even in the school. तुम्ही एकमेकांसारखे दिसणारे बहीण किंवा भाऊ आहात अशी कल्पना करा. म्हणजेच तुम्ही आयडेंटिकल ट्विन्स आहात असे इमॅजिन करून तुम्ही तुमच्या क्लासमध्ये शेअर करायचं आहे की तुम्ही तुमच्या मित्रांसोबत, एल्डर्स लोकांसोबत किंवा तुमच्या फॅमिली मेंबरसोबत इवन तुमच्या स्कूलमध्ये कशी थट्टा मस्करी केली असती ते शेअर करायचं आहे. आणि याचा आन्सर आहे ए. If got into any trouble, I would simply pretended to be my twins and escape punishment. B. When an assignment is incomplete, we could pretend to each other to avoid punished. C. During game, we would be in the opposite teams and confuse everyone. D. We would confuse our relative by dressing alike. ओके मित्रांनो, तर अशा प्रकारे क्वेश्चन 2 हा इथे कंप्लीट झाला आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट आता आपण पाहणार आहोत इंट्रोडक्टरी क्वेश्चन. क्वेश्चन 1. स्टडी द फॉलोइंग पेअर ऑफ ग्रुप ऑफ वर्ड. कॅप अँड stores, needle and thread, bird and beads, take a risk, sip tea or coffee, hide and seek, etc. खालील जोडीने येणाऱ्या शब्दांचा किंवा शब्दगटांचा अभ्यास करा. These are set of words that more than often go together and occur together. We call such set कॉल्युकेशन. असे शब्द चे गट किंवा संच विशिष्ट शब्दांसोबत किंवा बरोबरीने येतात
अशा शब्दांना आपण कॉल्युकेशन म्हणतो. Select the proper word from the bracket to from collocation. तर कॉल्युकेशन तयार करण्याकरिता कंसातील योग्य शब्दांचा वापर करा. तर इथे आपल्याला हे काही शब्द दिले आहे, त्यांचा वापर करून आपल्याला खालील कॉल्युकेशन कंप्लीट करायचे आहे. A. Absolutely necessary. B. Cannot afford. C. Formal clothes. D. Job interview. E. Pass time. F. Accept defect. G. Early morning. H. Catch a cold. I. Leading role. J. Join owner. तर अशा प्रकारे आपण हे कॉल्युकेशन कंप्लीट केले आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट आहे क्वेश्चन 2. एक्झॅग्रेशन or overstatement often occurs. For example, she is thin as a pin. हे मित्रांनो, जी अतिशयोक्ती आहे त्यामुळे वाक्यांमध्ये विनोद तयार होतो. फॉर एक्झाम्पल, ही हॅज अ pea size brain. My shoes are killing me. When such exaggerated line occur in poetry, they are example of the figure of speech hyperbole. तर जेव्हा असे एक्झॅग्रेशनचे कवितेमध्ये ओळी येतात तेव्हा हायपरबोली हा अलंकार होतो. Complete the following example of hyperbole using word from the bracket below. तर आपल्याला खालील दिलेले जे हे काही कंसामध्ये जे शब्द आहे ते शब्द वापरून अतिशयोक्ती अलंकाराची ही उदाहरणे कंप्लीट करायची आहे. A. She wet an ocean of streams. B. The hungry man eat a dash of food. Turn. C. He run faster than a horse. B. Where I am freezing to death. E. I shall come over in just a second. Okay friends, पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट आता आपण पाहणार आहोत मार्जिन क्वेश्चन. क्वेश्चन 1. इन व्हॉट एक्सेप्ट वेअर द ब्रदर्स अलाइक. कोणत्या पैलूंमुळे दोन भाऊ एकसारखे होते. आन्सर. द स्पीकर गॉट हिज ब्रदर्स नेम. क्वेश्चन 2. व्हॉट नेम डिड द स्पीकर गेट. कवीला कोणते नाव मिळाले. Answer. The speaker got punishment when his brothers played mischief at school. Question 3. How did the speaker suffer at school? शाळेत कवीला कसा त्रास झाला. Answer. The brothers were alike each other in form, future, face and. Question 4. What is impossible in the last two lines? Answer. It is impossible to bury a living person mistakenly instead of a dead person. ओके फ्रेंड्स, तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमच्या वहीमध्ये याच पद्धतीने हा चिटचॅटचा सेशन लिहू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा आणि या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. ओके फ्रेंड्स, थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. थँक यू.